बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. राज्यमंत्री योगेश कदम यांचा दापोली येथे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी काय म्हणाले योगेश कदम पाहूयात. आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो की एका 38 वर्षाच्या मुलावर त्यांनी इतकी मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने मी शिंदे साहेबांना शब्द दिलाय की साहेब, माझा मतदारसंघ सांभाळण्यासाठी आमचे शिवसैनिक, आमचे माहिती कार्यकर्ते सक्षम आहेत. महाराष्ट्र माझ्या हातात, मी माझी माझं कर्तृत्व मी सिद्ध करून दाखवेन. आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती की आपल्या दापोली मतदारसंघाला मला वाटतं 49 वर्षानंतर बेलोसीजी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि 49 वर्षाच्या नंतर पुन्हा दापोली मतदारसंघाला ही संधी मिळेल ही आशा वाटत आपण सर्व होतो. आणि आज ती संधी, तो दिवस आज आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. 23 नोव्हेंबरला निकाल लागला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो. परंतु आज आपल्या दापोलीला मिळालेला हा मान, आज आपला दापोली मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्रावर पोहोचलेला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपले समाज एकनाथजी शिंदे साहेब आणि भाजपचे मुख्य नेते आणि किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला त्यांचं देखील साथ घ्यायला, त्यांनी देखील सहकार्य केलं, त्यांनी देखील हा निर्णय दिला. त्यामुळे दोघांचे मी आज मनापासून इथे या व्यासपीठाच्या निमित्ताने त्या दोघांची मनापासून आणि बांधवांना आज ही जबाबदारी काही लहान जबाबदारी नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे, गृह खातं ही काही लहान खातं नाही. ग्राम विकास खातं आपल्या ग्रामीण भागामधल्या समस्यांशी संबंधित खातं आहे. महसूल खातं हे आपल्या ग्रामीण मधल्या सर्व नागरिकांच्या संबंधितचं हे खातं आहे. त्यानंतर आपलं औषध प्रशासन असेल ते देखील आपल्या नागरिकांच्या अगदी औषध प्रशासनासाठी देखील अतिशय महत्त्वाचं खातं आहे. अन्न नागरी पुरवठा, एखाद्या गावात गेलो की आमचं राशन चालू नाही असं आम्हाला प्रश्न आमच्या महिला विचारायच्या. आता ते खातं आता माझ्याकडे आलं, आता सगळ्या गोष्टी उघडपणे सांगू शकत नाही, परंतु आता चिंतेचं कारण नाही. महाराष्ट्राला न्याय देत असताना प्रत्येक गोष्टीच्या त्या न्यायाची सुरुवात ही दापोली मतदारसंघापासूनच होईल. माझ्या प्रत्येक नागरिकाला न्याय द्यायचं काम हा योगेश कदम. विशेषतः ग्राम विकास खाता ही चांगली जबाबदारी आहे. आपल्या सर्व माहिती, महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उमेद अभियान हे ग्राम विकास विभागाच्या अंतर्गत येतं. त्यामुळे आता उमेदची भरारी महाराष्ट्रामध्ये योगेश कदम सांभाळत असताना माझ्या दापोली मतदारसंघामधल्या महिलांना न्याय देईल हा शब्द आपल्या स्वतः मी इथे देतो. अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, अनेक जबाबदारी आता माझ्या खांद्यावरती आलेल्या आहेत. परंतु याचा अर्थ असं होणार नाही. कधी कधी विरोधकांना असं वाटतं आता या मतदारसंघात मधला आमदार आता मंत्री झालाय, आता हा मतदारसंघामध्ये काही जास्त येऊ शकणार नाही, आता महाराष्ट्र करणार म्हणजे आम्हाला रान मोकळं होणार. त्याचं अजिबात होणार नाही. हा हिंदच्या आकाशी तिचे चित्त पिला, तिचे लक्ष पिला माझी. माझं लक्ष माझ्या दापोली मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकावरती असणार आहे, माझ्या प्रत्येक मतदाराकडे लक्ष असणार आहे, माझ्या प्रत्येक वाडी गावाकडे योगेश कदमचं लक्ष असेल. तुम्हाला योगेश कदम आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही ही ग्वाही जरा माझे सहकारी आहात, तुम्ही माझी ताकद आहात आणि मग तुम्हाला मी आयुष्यात कधी विसरणार नाही. किंवा जे करेल ते तुमच्यासाठी करेल हा शब्द देखील आज सोडून आपण आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.